फ्रॅक्शन नंबर्स इन कोंकणी. कोंकणी भाषेतून आंशिक नवे अपूर्णांक अंकडे. क्वार्टर पाव, हाफ अर्ध, 3/4 3/4 नवे पावणे. वन and a quarter सवाई एक. 1.5 डेढ़. 1 3/4 पावणे दोन. पाव उणा दोन पावणे दोन. 2 1/4 सवाई दोन. 2.5 अडेच. 2 3/4 पावणे तीन. 3 1/4 सवाई तीन. 3.5 साढ़े तीन. 3 3/4 पावणे चार. सवाई चार साढ़े चार पावणे पांच. आणि कोंकणी अंकडे शिक्या. नमस्कार.